मी दया बाळकृष्ण काळे, अहमदनगर जिल्हा, कर्जत तालुक्यातून आलेली, आत्मबोध पतंजली पुणे येथे. आणि इथे 7 दिवसासाठी ॲडमिशन घेतलं मी. मला खूप सांध्याचा, सर्दी खोकल्याचा त्रास होता, थायरॉईड पण होतं. आणि इथं आल्यापासून बऱ्याचसे मला रिलीफ वाटले. सकाळी इथे 3:30ला उठतो आम्ही. 3:30 नंतर 4 वाजता आयवॉश, जलनीती, एनिमा. त्यानंतर 4 वाजता योगा हॉल. योगामध्ये तिथे योगासनं, योग, प्राणायाम घेतली जातात. बरंचसं मार्गदर्शन केलं जातं. त्यानंतर इथं मग 7ला काढा दिला जातो. काढ्यानंतर मग आपली ट्रीटमेंट चालू होते. मसाज, बाकी जे असतील ते मग क्रिया तिथे केल्या जातात. मसाज पण खूप छान केला जातो. त्याच्या मसाजमुळे मला खूप शारीरिक वेदना कमी झाल्या. आणि आपल्या डाएटप्रमाणे तिथं 4 प्रमाणे आपल्याला सकाळी नाश्ता दिला जातो, दुपारी जेवण दिलं जातं. हे सगळे त्या डॉक्टरांच्या डाएटप्रमाणे क्रिया चालतात.